नमस्कार, मी लक्ष्मण. आपण पाहत आहात आपला आवाज. आपला आवाजच्या आजच्या बातमीपत्रामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. जुन्नर तालुक्यात 2 दिवसापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसाने ओढे, नाले व नद्यांना पूर आलाय. या जोरदार पावसाने तालुक्यातील 5ही धरणांची पातळी वाढली आहे. एडगाव व वडज या दोनही धरणे पूर्णपणे भरल्याने धरणातील पाणी नदीपात्रात सोडण्यात आले आहे. आता आपलं 32-21 सेक्शन आउट आहे. या जास्तीच्या पाण्याने नद्यांना महापुराचे स्वरूप आले आहे. याबाबतची अधिक माहिती वडज धरणाचे अभियांत्रिकी सहाय्यक जगन्नाथ मांडे यांनी आपला आवाजशी बोलताना दिली आहे. वडज धरणाची कॅपॅसिटी 1200 MCFT असून सद्यस्थितीत ते 1000 MCFT भरलेलं आहे आणि सध्या आता 85.81% त्याची टक्केवारी झालेली आहे आणि सद्यस्थितीत 3228 क्युसेक्सने आपण पाणी सोडलेलं आहे. परंतु आतापेक्षा जर अजूनही पाऊस जर वाढला तर याचे 5000 क्युसेक्सपर्यंत आपण पाणी सोडावं लागेल. आता जुन्या नदीच्या पात्राच्या कडेला जे लोक राहतात त्यांना मी असे सांगू इच्छितो की वडद धरणांच्या अंतर्गत जर अजून जास्त प्रमाणात पाऊस झाला तर अजूनही पाणी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे त्यांना सुरक्षितता म्हणून त्यांनी आपापली जी काही मालमत्ता असेल ती त्यांनी सुरक्षित स्थळी पोहोचवावी अशी माझी त्यांना विनंती आहे. वळूयात पुढील बातमीकडे. जुन्नर येथील छत्रपती शिवाजी ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना चांगले उपचार मिळत नसल्याने जिल्हा परिषद सदस्या आशाताई बुचके यांनी रुग्णालयाला भेट देऊन वैद्यकीय अधिकाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली. रुग्णांना चांगली सेवा दिली नाही तर कारवाईला सामोरे जा अशा खड्या शब्दांत तंबी देखील दिली आहे. यावेळी वैद्यकीय संचालक पुणे कार्यालयाचे सहाय्यक संचालक डॉक्टर दर्शने, जिल्हा रुग्णालयाचे जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर संजय देशमुख, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गीता कुलकर्णी, डॉक्टर जगदाळे, डॉक्टर सुरवसे, डॉक्टर शिंगोटे, डॉक्टर श्याम बनकर तसेच विघ्नहर कारखान्याचे संचालक संतोष नाना खैरे, रवींद्र काजळे आदी उपस्थित होते. पाहुयात विस्ताराने. एखादा माणसाचा जीव वाचवायचा आहे, त्याला जर ती इमर्जन्सी द्यायचं आहे, माझं त्याच्याबद्दल बोलत यांनी मला विचारलं, माझं काही नाही. ते तुमचं तुम्ही ठरवा. याचं मी देतो ही कुठली पद्धत झाली हो? त्या दिवशी तो सर्पदम झालेला माणूस, त्याला अत्यंत गरज होती आणि म्हणून रात्रीच्या 11 वाजता मी तुमच्या मंचरच्या रुग्णालयात आली आणि तुम्ही आम्हाला नाकारलं का? आम्ही देऊ शकत नाही म्हणून दिले नाही स्वीकार. ICU तुम्ही त्यावेळी 2 दिल्या मला, पण तुम्ही म्हटलं आम्हाला देता येत नाही. खरंच देत आहेत पण मॅडम. ह्याला काय अर्थ आहे? आम्ही देतो जिल्हा परिषद. ती तुमची पॉलिसी बनलेली असेल मॅडम. सिव्हिलकडची पॉलिसी नाही आहे तशी, अजूनही नाही नाही, आहे. आपण- मग सिव्हिलमध्ये काय खायचं नसेल नाही तर नाही आपण चालवायचं कशाला? ASV माणुसकीच्या नात्याने देतो. किती द्यायचे, किती रिक्वायरमेंट ती ठरवून आपण देतो. आपल्याकडे परिस्थिती आणि मला काही इशू नाही. हां. तुम्ही जर म्हटले 100 तर मी 100 द्यायला तयार आहे, पण मला लेखी द्या. देतो. तुम्ही लेखी द्या. येस माणसाचा जीव वाचवायचा कशासाठी तुम्ही आहात हे आम्हाला कळलं पाहिजे. काय लिहून येतो. वैयक्तिक पेशंट जाण्यावेळी ती नंतर आम्हाला अजिबात सहकार्य नाही करत. सहकार्य अजिबात निमगाव जवळ आणि सावरगाव ते तुम्ही मला लिहिते, मी चेक करतो. मॅडम, सावरगावचं पेशंट दाखवा. आम्ही DY पाटीलला, कारण त्यांनी आता दत्तक घेतली म्हणून आमचं सुविधा झाली. आणि हे सुद्धा मला डेप्युटी डायरेक्टरला फोन करावा लागतो. जेव्हा चव्हाण यांना सांगतील तेव्हा त्या पेशंटला एंटरटेन केलं जातं. आणि मग आमची गाडी सुद्धा गेटच्या आतमध्ये घेत नाही. सारगाव आमचे पेशंट घेणार की नाही घेणार, आणि नाही घेणार तर का नाही घेणार त्यांनी सांगावं त्या मॅडमनी. नाही याच्यावर घेत आहे असं दिसतंय. आणि एक मिनिट घेत आहेत ते फक्त सावरगाव, आणि ते सुद्धा आम्हाला डेप्युटी डायरेक्टरला कॉन्टॅक्ट करावं लागतं. त्याच्यानंतर तुम्ही आम्हाला घेता.
जेवढे पेशंट आता निमगाव साहेबाचे पण 2 पेशंट मी स्वतः सांगितलंय. चव्हाणनी फोन केल्यानंतर तुम्ही पेशंट आतमध्ये घेतला, तोपर्यंत तुम्ही घेत नव्हतात. नाही त्या दिवशी नाही का लेडीचा फोन आला होता, ओटी बंद होती, तिकडे गेला होता घोडेगाव. एकदा मला मोठी बंद होती त्यावेळेस. एक पेशंट आला सरांचा फोन आला. पण तुम्ही आम्हाला आता सांगा ना इथे आम्हाला नाही, लिहून मला पाहिजे काही गरज नाही की चव्हाण सरांचा किंवा माझा फोन यायची काही गरज नाही ना. हां तुम्हाला मॅनपॉवर हा इश्यू पाहिजे. नाही मॅडमचं म्हणणं ऐका तुम्ही, मॅनपॉवर इश्यू आहे, पण पर्टिक्युलर गावाचे घेतले आहेत ना, हा त्यांचा आरोप आहे. तसं कसं असू शकतं मग? हां मग ते सांगतो की आता म्हणून सावरगावची लिस्ट मला द्या, मी ती व्हेरीफाय करतो की सावरगावचे पेशंट आता निमगावचे आहेत त्याच्यामध्ये. आपण पाहिलं सावरगाव आहे, एनएलए आहे, पीएससी आपटाडे पीएससी आहे. रेफरल लिस्ट आता तुम्ही THO आहेत ना, तुम्ही रेफरल लिस्ट मला द्या, मी ती व्हेरीफाय करतो ह्या लिस्ट. नाही पण तुम्ही बनकर साहेब सांगा ना, आपण पाठवलेलं पेशंट आहे एंटरटेन करतात का न करायचं कारण काय ते सांगा. जे पेशंट फक्त मंचरला होऊ शकणार नाहीत, ज्यांच्या जीवाला धोका निर्माण होतो तेच पेशंट फक्त पुढे पाठवायचे. ते इथे तुम्ही ठरवा. त्याच्यात वेळ नाही घ्यायला पाहिजे. हो हा पेशंट हो ना. न जेव्हा हो जाताना ना. इथल्याच मेडिकल ऑफिस इथे गायनेकॉलॉजिस्ट आहेत, इथे गायनेकॉलॉजिस्ट नाही, आहेत, इथला प्रॉब्लेम नाही आहे जुन्नरचा. नारायणगावला निमगाव, गायनेकॉलॉजिस्ट सावा आहेत. किंवा हां, PSC पण फक्त आले. PSC चा प्रश्न मी आता ठरवलं PSC चा प्रश्न आहे. की हा जुन्नर RAC चालवायची चालवायची ना मॅडम? चालवायची की नाही हे तुम्ही आम्हाला सांगा. नारायणगावमध्ये सुद्धा असं एकही पद्धतीचं त्या ठिकाणी सहकार्य होत नाही. मग कशाला ते हॉस्पिटल चालवायचे आपण? चालवायचं मॅडम, पण जेव्हा पेशंटशी हे येणार आहे तेव्हा प्रोटोकॉल ठेवला गेला पाहिजे असं मला म्हणायचं. तुमचा जेव्हा रेफरल PSC होईल ना, तर PSCचे मेडिकल ऑफिसरनी पुढच्या सेंटरला कॉन्टॅक्ट करावं की असा पेशंट आहे, त्याला हे झाले याच्यासाठी पाठवतो. म्हणजे त्यांनाही तो 15-20 मिनिटाचा वेळ तिथे मिळतो की त्या पेशंटने अटेंड करला आणि त्या संबंधीच्या गोष्टी करा. किमान अर्धा तास जातोच तिथे पोहोचायला. हे कॉर्डिनेशन करा आणि हे करा की परत फीडबॅक घ्या की काय झालं त्याचं. आणि ज्या वेळेला तुम्हाला वाटतं की तुमच्याकडे तो पेशंट नाही व्यवस्थित होऊ शकत, मग ती डिलिव्हरी पेशंट असो किंवा आणखीन काही असो, सर्पदंशाचा असो, तर तुम्ही हा विचार करा की पुण्यापर्यंत 3 तास पोचायला लागतात, 2.5 तास लागतात, 2 तास, जसं ट्रॅफिक असेल तसं. तो माणूस जगला नाही तर मग उपयोग काय आपला? आम्ही आता कुठल्याही मध्ये डिलिव्हर होणार असाल तर अशी असेल तर आम्ही पाठवत नाही. त्यांना आधी कन्सेंट घेतो की हा तुझं बाई 5 HB आहे, काही होऊ शकतं. कारण लोक तेव्हा फार हायपर असतात, काही झालं तर तेव्हा त्यांना आम्ही आमची कन्सेंट घेतो, डिलिव्हर करतो, नंतर आम्ही तयारी करून त्यांना पुढे पाठवतो. अशा गोष्टी घडलेल्या आहेत. अगदी मॅडम तुम्ही त्या 3:30 सौजन्याने आता बोलताय ना, तशी सौजन्यता त्या कधीही पेशंटला मिळत नाही. असं नाही होत मॅडम. तुम्हाला तुमच्यापर्यंत कसे येतात? 1000तला 1 पेशंट तुमच्याकडे जातो, याचा अर्थ 999 लोकांना मिळालं नाही का? मला मान्य आहे तुमच्याकडे आम्ही माणसं आहोत, नाही, आमच्याकडे बघा, लोकं होत एक असेल. सांगतो पण मी. 1000तला 1 पेशंट तुमच्याकडे कंप्लेंट करतो, याचा अर्थ एक पेशंट नाही, 999 लोक आम्हाला 70 सामोरे जावं हे लागतं. ट्रीटमेंट देतात, तुम्ही ट्रीटमेंट देतात, सगळं देतात, पण आपलं कॉर्डिनेशन नसतं एक तर. आणि आपली म्हणजे तुमची नाही, आपल्या हाताखालच्या लोकांच्या स्टाफची भाषा असते, ती जरा तिथे प्रॉब्लेम येतो सगळा. सॉफ्ट पाहिजे ना. की पेशंट गाडीतून उतरून घेतला, तपासला, त्याला प्रॉब्लेम आहे, ठीक आहे, बरोबर आहे. हां, या 2 गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आरएसला येतो. काय काय सुविधा मिळतं तू? तुम्ही आता सांगा, इथे सांगा. आज इथं तुमच्या मशिनरी समोर पडून channel आहे. आहे. तुम्ही सांगा तुम्ही काय सुविधा देता, आणि त्या सुविधा जर मला मिळाल्या नाही तर मी माझ्या हो, तालुक्यात इथं जाणार. पुढे आम्ही तक्रार तुम्ही नव्हती, ती मॅडम होती, ती मॅडमशी भांडणं झाली आमचे ग्रामपंचायत सदस्य. तिने कंप्लेंट केली पोलीस स्टेशनला. 5 वाजता शेवटी ते हा विषय नंतर तिला 6 वाजता विचारलं गेलं. 6 तास त्या पेशंट कोणी पाहिलं नाही, नव्हतं तिथं कुणी. 5 वर्ष सांगतो की हा समोरचा माणूस बाहेर काढा तुम्ही. हा मेडिकल ऑफिसर राहण्याच्या लायकीचा नाहीये. हा माणूस कोणाला ट्रीट करत नाही, त्याला कोणाचं काही पडलेलं नाही. कोण मरू किंवा जगू, तो माणूस कोणालाच ट्रीटमेंट देत नाही. त्याला भानच नाही की मी डॉक्टर आहे. फुकटचे पगार खातात. ॲक्सिडेंट झाला होता, ड्रायव्हर आणि कंडक्टर ह्या दोघांनी इथं आणून ॲडमिट केलं. त्यावरती केस 6ला ॲडमिट झाले. यांनी मी यांना फोनवर विचारलं, सर तुम्ही शिंगोटे सर कुठे आहेत? दुसऱ्या दिवशी विचारलं. अहो ती रात्रीच वारली की. म्हटलं तुम्ही कुठं आहात ते तरी सांगा मला आत्ता तरी. दुसऱ्या दिवशी मी आलेलो आहे. दुसऱ्या दिवशी मी सहज आलो. म्हटलं कालचा पेशंट मला सांगा तुम्ही, इथं 4 ॲम्ब्युलन्स होत्या. हा जो पेशंट ॲडमिट केला होता धुंडूर आमच्याकडे वाया, त्याला ट्रीट कोणी केला? तो किती वाजता वारला? यांनी मला सांगितलं पोलिसांच्या दिरंगाईमुळं हा वारला. पोलीस काही ट्रीटमेंट करतात? त्याच वेळेस PM आलेलं होतं. PMचा पंचनामा झालेला नव्हता. PM चालू होतं, म्हणजे मी 5-10 मिनिटात येतो. मी घरून 5-10 मिनिटात आलो. त्यावेळेस सिस्टर आणि लॅब असिस्टंट ते हे बघत होते पेशंट, तोपर्यंत इमर्जन्सी
मी आल्यानंतर ते स्टीच झाले, त्याला इंट्राकॅथ चालू करून आपण आयव्ही वगैरे मेंटेन केलं. पोलिसांना सांगितलं की म्हटलं पेशंट सिरियस आहे, अपंग आहे, कोणीच नाही नातेवाईक, तुम्ही हे करा. त्याच वेळेस पोलिसांना पोलीस स्टेशनने एक फोन केला. पीएमचे इथं जे पोलीस होते त्या दिवशी त्यांना घेऊन आलो इकडे स्वतः. त्यांना दाखवलं, त्यांना स्टेटमेंट घ्यायला लावलं. ते म्हटले की ते नातेवाईक येत आहेत, आम्ही कॉन्टॅक्ट केला, नातेवाईक येत आहेत. त्याच्यानंतर पीएम झाल्यानंतर परत विचारलं, ते म्हटले नाही नातेवाईक येत आहेत, आमचा कॉन्टॅक्ट झालेला आहे. परत रात्री 9 वाजता शेवटी फोन केला त्यांना की अजून नातेवाईक आलेले नाहीत. ते म्हणजे आम्ही आमच्या ASIला कळवलं आहे आणि कोणीही आमच्याकडे हे मेंबर नाही आहे. कारण मी 108च्या ड्रायव्हरशी बोललो होतो त्याच वेळेस, आपली तर 108 चालू होती त्या दिवशी, ढोले म्हणून होते. ते म्हटले आम्हाला नातेवाईक नाही आहे, आम्हाला एक पोलीस द्या बरोबर, कारण आम्ही पुढं पाठवल्यावर पेशंट असे घेणार नाही. म्हणून आम्ही ट्रीटमेंट चालू केली. पेशंट तिथं झोपला होता आणि रात्री सडन मला परत फोन आला 1-10च्या दरम्यान की सर पेशंट हे झालेलं आहे, थोडासा सिरियस वाटतोय. आणि त्याच वेळेस स्नेक बाईट आलं होतं. मी परत आलो, आम्ही स्नेक बाईट आणि दोन्ही एकसाथ ट्रीट केले. त्याच्यामध्ये माझा तो पेशंट एक्सपायर झाला 10:30च्या दरम्यान साधारणतः. कशाची केस होती? बसनी सर हे उडवलेलं होतं, ॲक्सिडेंट झालेला होता बसनी. आणि त्याला पायाला एक 8 सेंटीमीटरपर्यंत CLW होती अँकलला. आणि इथे 2 हे निघाले PM मध्ये, फ्रॅक्चर निघाले फर्स्ट आणि सेकंड आणि थर्ड. काय होतं? म्हणजे PM मध्ये ते निघालं, मग आपण काय ट्रीट केलं? आपण फक्त पाय पाहिला त्याचा, नाही. त्याच्या इथं इंजुरी झाली होती ती आपण पाहिलीच नाही सर. नाही मी तुम्हाला विचारतो, PM मध्ये लक्षात आलं की त्याच्या रिपची इंजुरी वरून नाही काका, अरे ठीक आहे. जी ट्रॅक आहे ती सगळी सांगितली. आणि त्यावेळेस आम्ही पोलिसांकडून ते पोलीस म्हणते की 108 नाही सॉरी बस ड्रायव्हरचा नंबर दिला आणि तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करा, ते रिस्पॉन्सिबिलिटी घेतील. त्यांनी जो नंबर दिला आम्हाला, मी त्या नंबरवर पण कॉन्टॅक्ट केला तर माझं आणि म्हणणं तोही एकच नंबर आहे नंबर होता. की ही व्यक्ती कधीही इथे भेटत नाही. मी हा चेहरा आज पाहिलाय तर मीटिंग लागली नाही तर ही व्यक्ती इथे नसतेच. मी डेली असतो सर. पाटील मॅडम शिवाय मला इथे कोणी भेटलं नाही. आणि कोणाचाही फोन आला तर मी तातडीने इथे तुम्हाला येते. दुसरं सांगतो, तुम्हाला ज्यावेळी अशी अडचणी येतात, एकदा आली दोनदा आली, मी पत्र द्यायला पाहिजे सिनियरला. सिनियरकडनं आपलं मार्गदर्शन मागून घेतलं पाहिजे की कायम आम्हाला ह्या गोष्टींना सामोरं जावं लागतं. लोकप्रतिनिधी आमच्यावर भांडतात, तर तुम्ही आम्हाला याच्यावर तोडगा काढून द्या. हे त्यांचं विचारण्याचं काम त्यांनी किती वेळा प्रामाणिकपणे केलं, किती वर्ष सर्व्हिस केली की बाबा या सुविधा तुम्हाला मिळणार आहे PSCच्या माध्यमातून. मग तुम्ही सांगा की तुम्ही काय इथे कुठे दिसतो काय तुमचे बोर्ड, तुम्ही काय काय करणार आहात, तुमच्या मशिनरी चालू आहेत का? मग काय उपयोग आहे? कोट्यावधी रुपये खर्च केले शासनाने आणि त्याचा उपयोगच होत नसेल. एकाही पेशंटची मला जर फोन आला तर मी तातडीने जे असेल ते सोडून इथे येते. आणि त्यांनी काय सांगितलं ऐकलं ना तुम्ही, की त्यांनी मला पाहिलं नाही, मी त्यांना पाहिलं. पण मी इथे आल्यानंतर मी प्रत्येक गोष्टीशी निगडीत आहे, मी प्रत्येक पेशंटशी निगडीत आहे. आणि ज्या ज्या वेळेला घटना घडतात मी इथे आली, त्यांचा आणि माझा संपर्क कधीही मी त्यांना ओळखत नाही आणि ते मला ओळखत नाही. त्याच्यामुळे कधी भेटलंच नाही. रात्री सिजरच्या असते, जर तुम्ही मॅनपॉवर वाढून दिली तर ते आम्ही करायला तयार. ह्या मॅनपॉवरमध्ये आपण आता मॅक्झिमम वर्क करतो. अजून एक यांनी आपल्याशी कोऑर्डिनेट करावं. समजा ठीक आहे हा पेशंट आहे, जर तो पेशंट आपल्याकडे होणारच नसेल तर मग प्रिव्हियस LSCS आहे, 5 HB आहे, तर कसा होईल तो आपल्या होण्यापेक्षा आमच्याकडे हँगओव्हर होण्यापेक्षा फक्त डायरेक्ट पाठवते. यांनी कोऑर्डिनेट करा. पण तुम्ही मॅनपॉवर वाढून द्या. ते सांगतो मी की पहिले मॅनपॉवरच्या नावाखाली आमच्या लोकांचं जर हे होणार असेल तर ते तुम्ही आता क्लिअर करा. इथे बसल्या तर रात्रीचे जे सेक्शनचा विषय आहे तो सगळ्यात आहे, कारण 2च गायनोकॉलॉजिस्ट आहे तुम्हाला नाही, संजय कुमार भवरी आणि भुजबळ सर. आमची जर मॅनपॉवर यांनी वाढून दिली तर आम्ही रात्री पाहतो. पण या मॅनपॉवरमध्ये एवढं एक लक्षात घ्या, आता स्लॅब कोसळला आणि 25 पेशंट मेल्यानंतर जागा होण्यापेक्षा त्याच्या अगोदर जागा होणं गरजेचं आहे. पाणी करायचं आता दिसलेलं म्हणजे सगळं संपूर्ण तुम्ही ते डॉक्टर शिंगोटे उपयोग काय मीटिंग मेडिसिन पाण्यामध्ये भिजतं. आपण सर त्यावेळेस एवढा पाऊस पडला की खाली ग्राउंडचे जे एक मिनिट नाही पण तुम्हाला हलवायला नको ते. आता ही गोष्ट मी सांगायची तुम्हाला. नाही सर, चला सर हे होतं ना खालचे नाही अरे पण मेडिसिन पाण्यात भिजते ही गोष्ट मी सांगायची का तुम्हाला. तर याचा विषयच असा आहे, एकूण गोष्टीवर लक्ष नाही. त्या दिवशी आम्ही होतो इथं, डिलिव्हरी आलेली महिला, तिचं कपडे धुण्याचे पैसे कोण देतं? ते स्वतः धुतात. ते स्वतः धुतात. ते पण आपल्याकडं ते स्वतः धुवायला लावतात. डिलिव्हरीचे पेशंटचे ते धुतात.
बाकीचे जे आपले हे आहे ते धुण्याचा काही संबंध नाही. धुण्यासाठी आपलं वॉशिंग पण आहे. तुमचं बाथरूम सुद्धा ती महिला सांगत होती आम्हाला साफ करत होती ते ती साफ करत होती म्हणले आम्ही साफ करतो का आता आम्हाला किरकोळ गोष्ट जेवण मेडिकल मिळत नाही. ऑफिसरचं एवढी वाईट परिस्थिती हे असं आहे सर, एवढं गळते. त्याच्यानंतर आपण PWD ला लेटर पण दिलं होतं त्या संदर्भात. एक सांगतो तुम्हाला मी की PW लेटर देणं, PWD काम करणे ठीक आहे. आधी तुम्ही मेडिसिन घेऊन उचलायला पाहिजे. मेडिसिन ही प्रेशियस गोष्ट आहे. हे पेशंटचे जीवन मरणाची काय स्वतःच्या घरातलं फर्निचर आपण भिजून दिलं असतं का? पण जुन्नरच्या ग्रामीण रुग्णालयाची एवढी मोठी इमारत, एवढी मोठी वास्तू उभी राहिली, त्या ठिकाणी असणाऱ्या आपल्या स्टाफ क्वार्टर्स का नीट नाही, त्या ठिकाणी त्यांना सुविधा का नाही? मी एवढंच म्हणते की ज्या वेळेला मी त्या माणसाकडनं अपेक्षा करते की माझ्या मेडिकल ऑफिसरने चांगली सुविधा दिली पाहिजे, लोकांना चांगलं सहकार्य केलं पाहिजे, तर त्यांना सुद्धा अडचण आलेली मी खपवून घेणार नाही. बरोबर. याचे 4 दिवस अगोदर माझे पेशंटला डेंग्यू नाही होऊन रात्री याला इकडे घेऊन आला. 108 ॲम्ब्युलन्स आणली. हे म्हणलं तुम्हाला पुण्याला जायला लागत, ते पेशंटला तुमचं डेंग्यू झाले. डेंग्यू झालेला नाही, डेंग्यूची शक्यता असू शकते. गोष्ट तुला सर हे पाणी हे काय बॉक्स बघा. हे काय हे box? हे बघा, हे आधी पहिल्यांदा हे सगळे बॉक्स उचलायचे. दुसरी गोष्ट हे बंद नाहीये, हे पाणी बाहेर काढले. त्या दिवशी आणि दुसरी गोष्ट इथे मेडिकल ऑफिसरनी काळजी घेतली पाहिजे की बाबा लावायचे 4 लोकांनी ताबडतोब ते काढून घ्यायचं का? जबाबदारी आहे ना. जुन्नरला भेट दिली असता इथं सगळ्या दवाखान्याची पाहणी केली. सोबत लोकप्रतिनिधी माझ्यासोबत होते, उपसंचालक कार्यालयाचे असिस्टंट डायरेक्टर माझ्यासोबत होते, वैद्यकीय अधिकारी माझ्यासोबत आहेत, गावातले जनप्रतिनिधी माझ्यासोबत आहेत. पूर्ण रुग्णालयाची पाहणी केली आपण. रुग्णालयामध्ये ज्या त्रुटी आढळलेल्या आहेत त्या संबंधित मेडिकल ऑफिसरला आपण समज दिली आहे. औषध भांडारामध्ये काय काळजी घ्यायची आणि काय त्या दुरुस्ती करून घ्यायच्या या संबंधित सगळ्या सूचना दिल्या आहेत. याच्या व्यतिरिक्त क्वार्टर्स आणि दवाखान्यातल्या इतर व्यवस्था ह्या संबंधित सुद्धा त्याचे निर्देश त्यांना दिलेले आहेत आणि याचा अनुपालन अहवाल त्यांनी 7 दिवसात सादर करावा असे मी त्यांना आदेश दिलेले आहे. मंतरचा विषय जो आहे की मंतरला काही प्रकारचे पेशंट घेतले जात नाहीत वगैरे वगैरे, तर त्यासंबंधी आपण तालुका आरोग्य अधिकारी यांच्याकडून ती लिस्ट मागून घेऊ आणि त्यातले कुठले कुठले पेशंट मंतरला ट्रीटमेंट दिली गेली आहे आणि कुठले दिली गेली नाही याची आपण शहानिशा करू. आणि जे पेशंट ट्रीटमेंट दिली गेली नाही आणि ते खरोखरच जर जेनन असतील पुढे रेफर करण्यासारखे, तर ते विषय सोडून बाकीच्यांना ट्रीटमेंट खरोखर दिली गेली नसेल तर त्याची आपण चौकशी करू. कुठलेही पेशंट कुठेही जाऊ शकतात. नियर बाय सेंटर ह्या भागातलं मंचर आहे, सगळ्यात मोठं सेंटर मंचर आहे, त्यामुळे जाऊ शकतात. आपल्याला कुठल्याही बाउंड्री नसते, आरोग्य खात्याला कुठल्याही बाउंड्री नसते. आपला इथला एखादा पेशंट मुंबईला सुद्धा जाऊ शकतो. काही दिवसांपूर्वी याच रुग्णालयातील छताच्या निकृष्ट दर्जाच्या कामाने पाणी गळती होऊन डॉक्टर व रुग्णांना मनस्ताप सहन करावा लागत होता. याबाबतचे सविस्तर वृत्त आपला आवाजने प्रसारित केले होते. यानंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने रुग्णालयातील डागडुजी देखील केली होती. मात्र या डागडुगीचा फारसा फरक पडला नसल्याचे दिसून आले आहे. याचप्रमाणे मंचर येथील उपजिल्हा रुग्णालय तसेच नारायणगाव आणि घोडेगाव येथील ग्रामीण रुग्णालयातही रुग्णांना सुविधा व चांगले उपचार मिळत नसल्याच्या तक्रारी रुग्णांकडून येत आहेत. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा आपला आवाज, हाक तुमची साथ आमची. धन्यवाद.